पहा 90% विद्यार्थी अशा पद्धतीचे प्रश्न सोडवताना एकतर चुकतात नाहीतर त्यांना निर्धारित वेळेपेक्षा जास्त वेळ लागतो। तर हा प्रश्न कमी सेकंदात कशा पद्धतीने सोडवायचा आहे ते आपण पाहूया। तर पहा का करायचा, हा 1/4 जो शेवटचा अपूर्णांक राहते, कधीही हा शेवटचा अपूर्णांक घ्यायचा आणि पहिले अंश लिहायचा, त्याच्यानंतर छेद लिहायचा आणि नंतर का करायचा आहे तर या 4 ला या 2 ने मल्टिप्लाय करा, म्हणजे काय होईल 4 दुने 8 आणि हा जो प्रीवियस राहते त्याला ऍड करायचा, म्हणजे 4 दुने 8 आणि 1 9, या 9 ला का करायचा त्याच्यानंतरचा जो आहे 3 या 3 ने मल्टिप्लाय करायचा आणि प्रीवियस जो उत्तर आला होता 4 त्याला ऍड करायचा, म्हणजे 9 3 27 न 4 31, नंतर हा जो 31 येत आहे या 31 ला या 1 ने मल्टिप्लाय करायचा आणि त्याचा जो प्रीवियस उत्तर आला होता 9 तो ऍड करायचा, म्हणजे 31 1 31 आणि 9 40, अशा पद्धतीने तुमचं उत्तर निघेल। आता पहा ही सिरीज तयार झाली, या सिरीजचा शेवटचा जो आहे 40 आणि त्याच्या प्रीवियस मध्ये आला 31, हा असा मिळून तुमचा उत्तर तयार झाला, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर 40/31। पुन्हा दुसरा प्रश्न पाहू, 2/3 आहे, म्हणजे मी पहिले अंश लिहितो 2 आणि नंतर छेद लिहितो। का करायचा नंतर या 3 ला या 1 ने मल्टिप्लाय करायचा, म्हणजे 3 गुणिले 1 होईल आणि प्रीवियस 2 त्याच्यात ऍड करायचा, म्हणजे 3 1 3 आणि 2 5, पुन्हा का करायचा हा झाला, आता हा घ्या, म्हणजे काय होईल 5 गुणिले 1 आणि हा प्रीवियस किती आला होता 3, ऍड करा, 5 1 5 आणि 3 8, बरोबर आहे। आता हा झाला, आता हा घ्या, 8 1 8 आणि पुन्हा प्रीवियस का आला होता 5, म्हणजे 8 आणि 1 8 8 1 8 आणि 5 13 13 आले। आता पुन्हा का करा, हाही झाला, आता हा घ्या, 13 गुणिले 1 आणि हा प्रीवियस का आला होता 8 8 ऍड करा, 13 1 13 आणि 8 21, आता त्याच्यानंतर 21 21 गुणिले हा झाला, आता हा घ्या, 21 गुणिले 1 आणि प्रीवियस का आला होता 13, म्हणजे 21 1 21 न 13 34, बरोबर आहे। तुमची हे सिरीज बनली। का करायचं, शेवटचा 34 घ्यायचा आणि त्याच्या डिवाइडमध्ये का घ्यायचा त्याचा प्रीवियस घ्यायचा, म्हणजे हा तुमचा का झाला उत्तर झाला। तर पहा 2 प्रश्न मी सोडवून दिलो, सेम एक प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येत आहे, तो प्रश्न सोडवा, उत्तर कमेंटमध्ये टाका आणि जर अशा पद्धतीचे नवनवीन कन्सेप्ट शिकायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा। खूप खूप धन्यवाद।